अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस सातारा जिल्हा च्या वतीने आज कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यात आलं। उत्तर प्रदेश स्थिती हाथरसमध्ये मनीषा वाल्मिकी ही मागासवर्गीय मुलीवर मेहतर समाजाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करून व त्याच्या शरीराची बरेचशाच शरीराचे बरेचसेच भागाचे म्हणजे पार्ट तोडण्यात आले, म्हणजे जीभ कापण्यात आली, त्याच्या पायाचे हाडी वगैरे मोडण्यात आले, म्हणजे लैंगिक बलात्कार करून त्याच्यावर ते निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे। तर त्या संदर्भात आम्ही वाल्मिक समाजाचे सातारा जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी त्याचा निर्देश करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमा झालो। कोविडच्या महामारीमुळे आम्ही जास्तीत जास्त लोक न आणता पदाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे। तर जर त्या मुलीवर जर न्याय नाही मिळाला तर आम्ही सफाई कर्मचारीच्या वतीने पुरे भारतभर मेहतर समाज आंदोलन करणार आहोत। ती एक मागासवर्गीय आहे म्हणून तिला न्याय देण्यात येणार नाही असं जर समजण्यात आलं शासनाला तर आमची ताकद आम्ही त्यांना दाखवू। ते शासन इथे एकीकडे म्हणतंय की बेटी बचाव बेटी पढाव आणि एकीकडं असलं लैंगिक अत्याचार त्यांच्याच लोकांनी करावं। म्हणजे तुम्हीच एकीकडे हे कृत्य करायला तर दुसरीकडे, आणि त्याचा जर न्याय नाही मिळाला तर आम्ही अखिल भारतीय सफाई मजदूर सातारा जिल्ह्याच्या वतीनं पूर्ण भारतभर आंदोलन करू। ह्यासाठी आम्ही सोमवारी बाबासाहेब आंबेडकरांकडून कॅन्डल मार्च काढणार आहोत। तर आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतलेला आहे। तर त्या मुलीला न्याय मिळावं, त्या मुलीच्या घराला त्या शासनाने संरक्षण द्यावं व तिचं कुटुंब चालण्यासाठी तिला घर, त्यांच्यातल्या एका कोणाला तरी नोकरी किंवा राहण्यासाठी मकान आणि 50 लाखाचं असं त्यांना मदत करण्यात यावी अशी आमची शासनाला विनंती आहे। आणि मुलीची बाजू बघता शासनाने जातपात न बघता त्या जे नरधामा आहेत 4 त्यांना फाशीची शिक्षा द्यावी, अन्यथा आम्हाला आमचे पाऊल उचलण्यात त्यांनी मजबूर करू नये अशी आमची शासनाला विनंती आहे संघटनेच्या वतीनं। तर त्यांनी कडक कारवाई करावी अशी माझी त्यांना विनंती आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बाबासाहेब आंबेडकर। भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या वतीनं आमचे राष्ट्रीय अध्यक्ष चरणसिंह टाक साहेब व आमचे प्रदेश अध्यक्ष जयसिंग कचवा साहेब यांच्या आदेशानुसार आज एक धरणे आंदोलन सफाई कामगाराच्या अडीअडचणीबाबत धरणे आंदोलन केलेलं आहे। केंद्रांनी जो खाजगीकरणाचा निर्णय घेतलेला आहे, ठेके पद्धतीचा जो निर्णय घेतलेला आहे, त्याच्या विरोधात आज आम्ही आंदोलन भारत देशात करीत असून सातारा जिल्ह्यात बी करीत आहोत। तर हा आमचा विरोध आहे, कारण की मेहतर समाजात सफाई कामगारांना उद्ध्वस्त करण्याचं कुटीर कारस्थान केंद्र सरकारकडनं करण्यात आलेलं आहे। तर त्याचा निषेध आज आम्ही गांधी जयंतीनिमित्त 2 ऑक्टोबरला करीत आहोत। आणि तो जर निर्णय मागं नाही घेतला केंद्र सरकारनं तर नाईलाजास्तव आम्हाला पूर्ण भारत देशात मेहतर समाज सफाई कामगार च्या वतीनं व अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या वतीनं आम्हाला हे आंदोलन तीव्र करून भारतभरात आम्हाला हे आंदोलन करावं लागणार। तरी आमची केंद्र शासनाला विनंती आहे, तसंच महाराष्ट्र शासनालाही विनंती आहे की त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यानुसार कुठल्या प्रकारची कारवाई करण्यात येऊ नये, अन्यथा आमच्याकडनं वेगळ्या पद्धतीची कारवाई मेहतर समाज व सफाई कामगाराकडून अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसच्या माध्यमातून करण्यात येईल। तसंच आज जे उत्तर प्रदेशात हाथरस येथे मनीषा वाल्मिक ही मेहतर समाजाची मुलगी असून त्याच्यावर लैंगिक अत्याचार करून रेप करून त्याची निर्घृण हत्या केलेली आहे, त्याचाही निषेध आम्ही सातारा जिल्ह्याच्या वतीनं करीत आहोत। आणि भारत देशात सगळीकडं हे आंदोलन चालू आहे। त्या मुलीला जर न्याय नाही मिळाला तर नाईलाजास्तव आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि केंद्राच्या व शासनाच्या विरुद्धात आम्हाला हे आंदोलन करावं लागेल। आणि याची सर्वस्वी जबाबदारी केंद्र सरकार व शासनावर राहील। तरी त्यांनी ह्या 15 दिवसात त्या मुलीला त्या 4 जणांना ज्यांनी रेप केला त्या 4 जणांवर या 15 दिवसात फाशी देण्याची कारवाई करण्याबाबत कारवाई करावी अशी आमची केंद्र शासन व महाराष्ट्र शासनाला विनंती आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय वाल्मिकी।
आत्ताच आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांना शेखर सिंह यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांनी ते निवेदन स्वीकारलं आणि त्याच्या योग्य ती कारवाई होईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जय भीम, जय वाल्मिकी.